नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिक्स चण्याचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ही काबुली चणे घेतलेले ते 1 वाटी आणि लाल चणे 1 वाटी. कोणता पण वाटीचं प्रमाण घ्या तुम्ही, त्याप्रमाणे घ्या. हे देशी चणे आहेत बघा, लाल आणि काबुली चणे आहेत. हे जण कालवण लय भारी लागतं. त्यासाठी बघा, एक छोटे 6 बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही जर मोठा जरी बटाटा असला ना 1 टाकला तरी चालेल, किंवा छोट्या आकाराचा 1 टाकला तरी चालेल. तर आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. हे 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यात पाणी टाकायचं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे, कारण की जर मीठ टाकलं की नाही तर शिजल्यानंतर आतपर्यंत त्याची चव येते. तर बघा, एवढं मोठं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही बारकं टाकलं तरी चालेल. आता हे कुकरला मी 5 शिट्ट्या करून घेणार आहे आणि ही बी कुकरमध्ये वेगळं शिजवून घेणार आहे. मी कुकरला 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. एकदम छान असं शिजले बघ, किती भारी शिजले बघ. दोन्ही पण शिजलेले आहेत. ह्याच्यावर आपण बटाटा शिजत घातला होता, तो पण बघा बटाटा शिजलेला आहे. वेगळा घातला होता, असं घातलं होतं कुकरमध्ये. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर हा कच्चा साल काढून जरी टाकला तरी चालतो. जरी मोठ्या आकाराचा जरी घातला त्याला पण साल काढून जरी टाकला ह्याच्यात शिजवताना, किंवा नंतर जरी शिजल्यानंतर फोडणी टाकताना जरी टाकला तर लवकर बटाटा शिजतो, चांगला लागतो. अजून एक गोष्ट, तुम्हाला ह्यात जर पाहिजे असेल तर गरम मसाला टाका, कोणता पण जो आवडीनुसार. जसं लवंग, दालचिनी थोडीशी टाकली ना, किंवा मसाले विलायची, साधी विलायची, तर मस्त अशी चवीला लागेल. पण ह्या पद्धतीने एकदा करून बघा, एकदम छान असं लागतं. टोप गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर 1 ते 1.5 चमचा टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, 1 तेजपत्ता, कढीपत्ता आणि 1 मोठा कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये बघा 2 चिमूट हिंग पावडर आणि 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या, त्यामध्ये कापलेल्या त्या आणि मग टाकले त्या. थोडीशी हळद टाकायचे आणि 1 चमचा लसूण आणि आलं बघा मी बारीक असं कुटून घेतलेलं आहे. ते पेस्ट केली तरी चालेल. आता हे थोडंसं परतून घेऊया आपण. चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर बघा बारीक एकदम कापून घेतलेलं आहे. हे पण थोडंसं परतून घेऊया आपण. चांगलं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बारीक करूया. मिरची पावडर टाकायचे, तिखट्यानुसार टाका तुमच्या, 2 चमचे आणि 1 चमचा गरम मसाला पावडर. नुसती मिरची पावडर आहे आणि परतून घेऊया आपण चांगलं. आता हे चणे आपले बघा थंड झालेले आहेत. ते मगाशी गरम भरपूर होते. त्याला काय करायचं, असं थोडंसं दाबून घ्यायचं. चांगले शिजलेले आहेत तरी पण थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे जे मसाला आहे ना त्याची चव त्यात चांगली मुरते. बघा असे थोडे थोडे फोडून घेतलेले आहेत. जास्त असे फोडायचे नाहीत, असे थोडेसे बघा असे फुटले पाहिजेत, म्हणजे चांगले लागतं. त्याच्यामध्ये हा जे बटाटा आपला शिजलेला आहे तो सोलून टाकायचा. ह्याच्यामध्येच टाकायचा, चण्यामध्येच बघा. अशा पद्धतीने तर फुटला तरी चालेल, पण त्याची चव मस्त अशी लागते. सगळे बटाटे बघा टाकून घेतलेले आहेत. मसाला बघा किती छान असा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे आपण टाकून घेऊया आणि तुम्हाला ह्याच्यात किती पाणी पाहिजे त्याच्याप्रमाणे टाकायचे. मिक्स करूया आपण. पहिल्याला मिक्स करून चांगलं घेतलेलं आहे. गॅस आपला मीडियम आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आता मी एवढं पाणी टाकलंय बघा. तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही अजून टाकू शकता. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आपण थोडंसं मगाशी पण टाकले आणि चांगलं उकळून देऊया ह्याला आपण. कालवण चांगलं बघा उकळून दिलेलं आहे. बारीक गॅसवर ठेवलं होतं बघा, किती छान असं झालेलं आहे, मस्त. आणि चवीला 1 नंबर लागतं. तुम्ही करून बघा हे अशा पद्धतीने. ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. ही भातावर, भाकरीवर, चपातीवर एकदम छान अशी लागेल. ही जर तुम्हाला जर रेसिपी आवडलीत ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.